नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एका नवीन क्रॉपबद्दल माहिती घेणार आहोत। हे आपल्याला व्हिडिओमध्ये इथे दिसत आहे। हे जे क्रॉप आहे तुम्ही ओळखू शकता हे कोणतं क्रॉप आहे। तर मित्रांनो, हे सनफ्लावरचं जे क्रॉप आपण इथे पाहू शकता। हे सनफ्लावर, हे पहा, हे अशा पद्धतीचं हे पूर्ण येलो कलरचं फ्लावर आपल्या इथे दिसत आहे। हे इथे जे पाहू शकता हे पूर्ण फ्लावर हे आता ग्रो होत आहे मित्रांनो, याची पूर्ण ग्रोथ झालेली नाही। तर हे जे फ्लावर आहेत हे स्मॉल हे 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 मी दाखवत आहे। हे फ्लावर, या फ्लावर नंतर इथे आपल्याला सीड्स आलेले दिसतील। ब्लॅक कलरचे जे सीड्स आहेत हे पूर्ण ह्या फ्लावरमध्ये, या फ्लावरच्या खाली स्मॉल तुम्हाला जे असे राऊंडेड आकाराचे दिसत आहेत ते सर्व फ्लावर आहेत। तर या फ्लावर नंतर इथे आपल्याला ब्लॅक कलरचे सीड्स आलेले दिसतील। मग ते आपण हार्वेस्ट केल्यानंतर आपण ते सीड्स आपण वापरत असतो ब्लॅक कलरचे। हे ऑलरेडी काही सीड्स तयार झाले आहेत, इथे पाहू शकता। हे सीड्स हे अशा पद्धतीचे सीड्स तयार होतात ब्लॅक। हे त्यानंतर काही इथे फ्लावर आपल्याला पाहायला मिळत आहेत। ह्या फ्लावरचे सीड्समध्ये रूपांतर होत असते। नंतर ड्राय झाल्यानंतर ते आपल्याला सनलाईटच्या साहाय्याने ड्राय झाल्यानंतर ते आपल्याला ब्लॅक दिसत असते। तर मित्रांनो, हे सर्व आपण फ्लावर इथे जे पाहत आहोत हे सनफ्लावर प्लांटचे हे फ्लावर आहे, म्हणजे पार्ट या प्लांटचा पार्ट म्हणजे फ्लावर। आणि त्यानंतर आपल्या इथे सीड्स दिसतील। हे अशा पद्धतीचे हे फ्लावरचा एक भाग, हे मेन जे क्रॉप आहे हे आहे आपल्याला। नंतर ग्रोन झाल्यानंतर हे आपण इथून कट करून हे एवढं फ्लावर, ज्याचे की नंतर सीड्स तयार होतात, आपण हार्वेस्ट करत असतो। आणि ते सीड्स आपण ऑइलसाठी वगैरे वेगवेगळ्या कामासाठी आपण वापरत असतो। तर हे पूर्ण प्लांट पाहायचं असेल तर मित्रांनो, आपण इथे पाहू शकता। हे प्लांट, हे सनफ्लावर प्लांट इथे पूर्ण हे असं मोठ्या 4 ते 5 फीट असे आपल्याला हे प्लांट आपल्याला पाहायला दिसतील। हे पाहू शकता इथे हे खाली रूट आपल्याला दिसत नाही, जमिनीत आहेत। हे सर्व फ्लावर अशा पद्धतीचे हे फ्लावर आहेत। सॉरी लीफ आहेत। हे सर्व लीफ आपण इथे पाहू शकता। सर्व लीफ झाल्यानंतर सर्वात वरच्या साईडला आपण इथे फ्लावर पाहू शकता, सनफ्लावर जे मेन क्रॉप आहे। त्यानंतर मित्रांनो, सर्व हे क्रॉप आपण इथे पाहत आहोत। हे सर्व क्रॉप सनफ्लावर क्रॉप आपण इथे पाहू शकतो। काही ग्रोथ झालेले आहेत, काही ग्रो होत आहेत। पूर्ण क्रॉपची पण आणखी ग्रोथ झालेली नाही, कारण ह्याला आणखी काही दिवसानंतर हे इथे व्यवस्थित आपण फ्लावर पाहू शकता। या फ्लावरमध्ये व्यवस्थित ग्रेनसाठी, आता सीड्ससाठी हे फ्लावर तयार झाले आहेत। या फ्लावर नंतर आपल्याला ग्रेन आलेले दिसतील, सीड्स दिसतील। त्यानंतर आपण हार्वेस्ट करत असतो। तर मित्रांनो, हे इथे पाहू शकता, हे आणखी याची ग्रोथ झालेली नाही, हे फ्लावर पण तयार झालेलं नाही। हे अशा पद्धतीचे यानंतर अशा पद्धतीनं कन्वर्ट झाले आपल्याला दिसल। याच्या अगोदरची स्थिती अशी, नंतरची स्थिती अशी। त्यानंतरची स्थिती पाहायचं असेल तर मित्रांनो अशी, म्हणजे एकाच शेतामध्ये आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचे असे हे प्लांट पाहायला दिसत आहेत। हे कारण का पेरणीनंतर मागं पुढं असे आपल्याला झालेले हे दिसत आहेत प्लांट। म्हणून याचा क्रॉप पण मागं पुढे येतील, सीड्स पण मागं पुढे येतील। पण हे सर्व जे शेवटचे दिवस आहेत ड्रायसाठी आपण जे ठेवलेले असतो त्या टाईमला ॲडजस्ट होत असते। म्हणजे काही सीड्स ड्राय होण्यासाठी आपण ठेवतो, तोपर्यंत हे अशा पद्धतीचे हे सीड्स ड्राय झालेले दिसतील। सर्व एकदाच आपण हार्वेस्ट करत असतो। तर मित्रांनो, हे सर्व फार्म, हे जे लँड आहे त्यामध्ये आपण पाहू शकता, इथे सर्व सनफ्लावर आपण पाहू शकता। सुंदरसे असं हे पूर्ण येल्लो कलरचे सर्व पूर्ण शेत आपण इथे पाहू शकतो। तर मित्रांनो नमस्कार, ही होती थोडक्यात माहिती सनफ्लावर क्रॉपबद्दल। तर पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या पिकाची माहिती घेऊन किंवा वेगवेगळ्या विषयाबद्दल माहिती घेऊन। तोपर्यंत नमस्कार, बाय।